अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मायप्पा शिवाजी शिंदे सैनिक स्कूल आंबोलीचे शिक्षक या ठिकाणी आंबोलीमध्ये आदरणीय परब साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही जी आंबोली मान्सून मॅरेथॉन आयोजित केली गेली, या मॅरेथॉनसाठी आयोजित करण्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो। आणि ही जी मॅरेथॉन झाली, या मॅरेथॉनमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला। सर्व विद्यार्थ्यांना आणि धावणाऱ्या धावपटूंना बघून खूप आनंद वाटला। प्रत्येक वर्षी या पद्धतीने अशीच मॅरेथॉन आयोजित करण्यात यावी अशी मी साहेबांना सर्व खेळाडूंच्या वतीनं विनंती करतो। रत्नागिरीहून आलो आणि खूप छान मॅरेथॉन झाली आहे। क्लायमेट पण चांगलं होतं आणि हे गाव बहुत सुंदर आहे, कारण एवढे लेट सोडून सुद्धा जास्त हिट झाली नाही, कारण गार वातावरण होतं, त्यामुळे खूप मजा आली बघायला। इथला अनुभव छान होता, कारण ह्या साईडला जास्त हिट होत नाही आहे, गरम होत नाही आहे, थंड वातावरण आहे, त्यामुळे बघायला मजा आली। आणि आधी मी नाही ऑल इंडिया आणि काही अजून मुंबईला मॅरेथॉन मी पळतो। पर्सनल बेस्ट आहे 1:09 आहे आणि आता रेस लागली 1:14ची रेस लागली। It is a festive atmosphere here. I could see. I came here by 5 o'clock. Everything was started. They were distributing bibs. Children were here. Hundreds and thousands of people here. This is the festive atmosphere which is created here, which is very nice and it's better than many other marathon events which I have seen. This is what I've seen. This is just like an international event. असं वाटतंय की हजारो लोक आली आणि आजच्या हा कार्यक्रमचा मला असं वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन आणि आंबोलीतील पर्यटन वाढीसाठी हा सुंदर उपक्रम झाला। आणि आज मला वाटतं सकाळी 3 वाजल्यापासून आज सर्व स्पर्धक यायला सुरुवात झाली आणि सकाळी 5:30-6 वाजता याचा शुभारंभ झाला। मला या संपूर्ण कार्यक्रमाचं श्रेय सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे राणे साहेब, त्याचप्रमाणे या संपूर्ण आंबोलीचे सरपंच, त्यांची बॉडी आणि विशेष करून या भागातील जे अडचणीला धावणारे आमचे आलमेडा साहेब यांच्या या सगळ्या आयोजनामुळे आजचा हा सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला। मला असं वाटतंय की सिंधुदुर्ग जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलायला सुरुवात झाली आहे आणि आज पर्यटनाच्या दृष्टीतनं आज महाराष्ट्रातलं एक शेवटचं टोक म्हणतात या आंबोलीतनं जी सुरुवात झाली आहे ती आता थांबणारी नाही आहे। त्यामुळे या पर्यटनाचा पुढे डेव्हलपमेंट होण्यासाठी आणि देश लेवलवर जाण्यासाठी आजचा कार्यक्रम खरोखरच चांगला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।